म्हणले नमस्कार देवी म्हणले नमस्कार गंगास खाना देवीलाई म्हणले नमस्कार म्हणले नमस्कार देवी म्हणले नमस्कार गंगास खाना देवीलाई म्हणले नमस्कार म्हणले नमस्कार देवी म्हणले नमस्कार गंगास खाना देवीलाई म्हणले नमस्कार म्हणले नमस्कार देवी म्हणले नमस्कार देवीलाई म्हणले नमस्कार म्हणले नमस्कार देवी म्हणले नमस्कार गंगास खाना देवीलाई म्हणले नमस्कार म्हणले नमस्कार देवी म्हणले नमस्कार गंगास खाना देवीलाई म्हणले नमस्कार ताली घेता ताली हरी हरी